घुबड अंधारात पाहू शकते म्हणून लोक त्याला अशुभ समजतात, पण खरे तर ते अंधारात प्रकाश शोधण्याच्या सामर्थ्याचे प्रतीक आहे. जीवनातही असेच असते. जेव्हा परिस्थिती अंधारी वाटते तेव्हा सगळे पळून जातात, पण शहाणा माणूस तेव्हाच शिकतो. प्राचीन ग्रंथांत घुबडाला मा लक्ष्मीचं वाहन म्हटले आहे, कारण संपत्ती त्यालाच मिळते जो अंधारातही विवेकाने चालतो. घुबड आपल्याला शिकवते, प्रकाशात नाही, अंधारात टिकणे महत्त्वाचे असते, कारण तिथेच खरी बुद्धी आणि अनुभव जन्म घेतात.